दीपाली एक नंबर वाटतं. स्वतः बघताय का माझं शूटिंग करताय खरं सांग. यार दीपाली 4 चांद लागले बोलतात ना आता. हां. 4 चांद ना 4 डायमंड आहे. चारही अंगठे जबरदस्त आहेत, तुम्ही बघू शकतास आणि चमकतात अगदी डायमंड. मंगळसूत्र छोट्या डायमंड मध्ये वाल्याचं छोटे, तर दीपाली मॅड झाला Mad. अक्षरशः बघून. फॅन्सी डिझाईन आहे नाजूक वा रे मस्त आणि डेली यूज साठी पण भारी आहे. यहाँ पे आता है तो आप कोई भी वेयर कर सकते हैं। दीपाली खायची भारी वाटतं सांग. हे स्तंभाची स्तंभाची भारी. इसको डायमंड फेस्टिवल बोलते हैं। सबसे बड़ा धमाका ऑफर आता है। नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज आम्ही इला वाशिका PC चंद्रा ज्वेलर्स का भेट देऊ. तर आतमध्ये काय काय त्यांचे कलेक्शन आहेत तर सर्व आपण बघूया. चला लेट्स गो. चंद्र ज्वेलर आहे वाशीचा आणि हे सेक्टर नंबर 17 का. बाकीचा ॲड्रेस आम्ही डिटेलमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ, नाहीतर मग स्क्रीनवर पण देऊ. चला बघूया काय काय कलेक्शन आहे ते. तर मंडळी ह्या PC चंद्रा ज्वेलर्स आणि त्याच्या आतमध्ये आम्ही जातो. नमस्कार. ये देखिए बैंगल्स का डिज़ाइन आएगा, ठीक है। ये क्लास का डायमंड बोलते हैं, विद स्टोन शेडिंग्स है। स्टोन शेडिंग में एक पूरा हैंडमेड डिज़ाइन में हुआ है। और भी वैराइटीज़ आता है इसमें, जैसा आपका लेडीज़ का ब्रेसलेट हाँ, आता है, ब्रेसलेट। ठीक है। तो वाव, तुका ब्रेसलेट हवा होता ना. हो डायमंडचा. काही आप आवडला. जैसे ट्रायल कर सकते हैं। लेडीज़ का ब्रेसलेट ऐसा है। हे नी कडा घातले ना आणि हे डायमंडचं बघ. डायमंडचा आहे. मस्त वाटतं. और इसका आपका 100% आप वैल्यू मिलेगा जब रिटर्न। हाँ मालूम है इसमें ओरिजिनल आपका, हाँ इसमें सिर्फ 60 और इसके साथ सर्टिफिकेट भी मिलेगा। तो इसका सर्टिफिकेट आपका रखना पड़ेगा। आपका एक्सक्लूसिव डिज़ाइन है, ठीक है। वाह. जैसा ये देख सकते हैं, ये हे आपका ब्रेसलेट आहे. हाँ ये ब्रेसलेट है। ये आपका विथ स्टोन सेटिंग, जो नीलम जो होता है हाँ, उसके हाँ, साथ ही आपका स्टोन सेटिंग का रियल डायमंड का काम किया है। तर मंडळीला हे भारी कलेक्शन आहे बघा. पूर्ण डायमंडने भरलेलं आहे एकदम, आणि ते पण ओरिजिनल डायमंड. ब्रेसलेट पण हा डायमंडमध्ये, आणि एक मी घातले पण आहे बघा. मस्त एकदम हात भरून गेलं. लय भारी वाटतं. आणि हे त्यांचे अजून पण कलेक्शन हा, आहे. म्हणजे collection. नाजूक पाहिजे तर नाजूक आणि मोठे पाहिजे तर मोठे पण. आणि मेन म्हणजे हे डायमंड जे होते नॅचरल डायमंड आहे, लॅब ग्रोन डायमंड नाही. त्याच्यामुळे त्याची चमक वेगळीच असते. एक नॅचरल डायमंडची ती दिसतात ती बघा. आप देख सकते हैं, ये जो पीस है इसको डिजाइनर एक्सक्लूसिव पीस बोलते हैं। इसको एक बार दिखाइए ट्राई करके, तो कैसे लगता है आपको। आप एक बार try डायमंड पण करिए। किती आहेत. 1972 में वाह यार दीपाली 4 चांद लागले बोलतात ना आता. हां. 4 चांद ना 4 डायमंड आहे. 4 डायमंड 4 नाही ते लय मोजूचे लागतील. तो आप बघू शकताच तुम्ही. लय भारी नेकलेस आणि कानातले मॅचिंग सेम टू सेम. कसे वाटतं? एक नंबर हां. भारी आहेत एकदम. साडी पण चमकता आता, ज्वेलरी पण चमकता. इसका जो पॉलिसी है ये आपका पूरा हैंडमेड डिजाइन है। हां. और इसके साथ साथ भी हम लोग का डायमंड वाले के ऊपर आपका इंश्योरेंस भी मिलता है। इन्शुरन्स हाँ, डायमंड. तो इसमें आपका इंश्योरेंस भी है, हां. जो कंपनी ने 1 साल तक फ्री इंश्योरेंस देती है। फक्त इन्शुरन्समध्ये काय इन्क्लूड असतं? इंश्योरेंस मतलब अगर मान लीजिए इसमें आपका लॉस हो गया, हां हां डायमंडचं. हाँ तो इसके ऊपर आप इंश्योरेंस क्लेम कर सकते हैं, जो कंपनी 1 साल के लिए फ्री ऑफ कॉस्ट में इंश्योरेंस देता है। वाव यार. इसका मीनाकारी बोलते हैं। मीनाकारी के ऊपर आपका ये एक्सक्लूसिव डिज़ाइन का रिंग है। और आप जितना सारे रिंग, जितना सारे डायमंड का प्रोडक्ट जो देख रहे हैं, इसमें सबके ऊपर इंश्योरेंस होता है, ठीक है। सिर्फ आपका बिल वैल्यू 50,000 होना चाहिए। 50,000 होने के बाद ही इसमें इंश्योरेंस कवर अप होगा। सिंगल सॉलिटेयर वाइट गोल्ड के ऊपर डायमंड आता है। अच्छा, हे व्हाईट एक वाइट गोल्ड गोल्ड आहे. है। व्हाईट गोल्ड व्हाईट गोल्ड मध्ये डायमंड. और भी एक नया चीज़ चमकता बघा कसं. एक नया चीज़ आया है। एक क्या है, इसको 9 कैरेट गोल्ड विद डायमंड बोलते हैं। जो गिफ्टिंग पर्पस यूज़ करना चाहता है, जो गिफ्टिंग के लिए देना होता है, गिफ्ट देना है तो। ये स्टार्टिंग है 12,000 से मिल जाएगा, ठीक है। 12,000 टू 16 to 18,000 का अंदर में ये आ जाता है, 8,000 में आ जाता है, ठीक है। ये 9 कैरेट विथ आपका रोडियम पॉलिश है।
ये भी आपका ओरिजिनल डायमंड है, इसके लिए भी अब सर्टिफिकेट मिलेगा। ये आपका नेचुरल डायमंड, और इसमें भी 100% एक्सचेंज का वैल्यू मिलेगा। अगर आपका 1 साल या 2 साल के बाद एक्सचेंज करना है तो सर्टिफिकेट रखना है। इसका जो उस टाइम का जो डायमंड वैल्यू रहेगा पूरा ही मिलेगा। छान पण भरपूर आहेत, छोटे छोटे डायमंड हे आहेत रिंग, पण ते नक्षीदार आहेत एकदम, तुम्ही बघू शकता हे बघा, हे बघा, म्हणजे एकदम भारी आहे. कोणाक गिफ्ट दिलास तुम्ही तर आयुष्यभर लक्षात ठेवेल असे खुश पण असतात. होती आणि बजेटमध्ये आहे ना, आणि बजेटमध्ये सर्व. तुम्ही देऊ शकतास माका गिफ्ट. हां, हे देऊ शकते मी. ये भी एक्सक्लूसिव कलेक्शन है, वाव, देख सकते मस्तच आहे एकदम. इसका मयूर डिजाइन में आता है। मोराची. ही मोराची आहे. बापरे, चारही अंगठे जबरदस्त Diamond आहेत रिअल ना ते, डायमंड असल्यामुळे म्हणून ते एवढे चमकतात. चमकतात. बापरे, आणि रिअल डायमंडचे शाईन पण कमी तसेच नाही राहत, म्हणजे कमी नाही होत, हां, तुम्ही ठेवताच तसेच. तशीच राहतात त्याची. वा, मस्तच आहे यार, बटरफ्लाय आहे सर्व मस्त. घालून बघतास काय? हां, ये एक्सक्लूसिव है, हां हां. इट्स स्टोन देखिए डायमंड सेटिंग्स में किया है। लय मोठी आहे मला बोलताना. वा, नाकापेक्षा मोठी जड नाही, पण तरी पण ती मोठी ती असले तरी हां, रिच वाटतं भारी एकदम. वाटतं. तिन्ही दीपालीन मॅचिंग केल्या ना, म्हणजे गळ्यातला, कानातला आणि हातातली पण अंगठी, रिंग अक्षरशः मॅचिंग केले ना, त्यामुळे एकदम भारीच वाटतं. वाव, जबरदस्त. मस्त. तर मंडळी नेकलेसमध्ये लय भारी भारी डिझाईन आहेत हे बघा, आणि ते का मॅचिंग इयरिंग पण आहेत, तिकडे झुमके पण आहेत डायमंडमध्ये, आणि मस्त वाटत कलेक्शन एकदम. मस्तच अगदी कानातले लावून बघू दीपाली, कानात भारी वाटतात का? वाव, मस्त वाटतं ते. तर मंडळी यांच्याकडे डायमंडचे भारी कलेक्शन आहे बघा कानातलेमध्ये, आणि एकच नाही भरपूर कलेक्शन असतात, छोटा मोठा साईजमध्ये. हे छोटे साईजमध्ये आहेत, हे मीडियम आहेत, हे लॉंग, आणि लॉंगमध्ये पण आहेत. हे बघा, पाहिल्यानंतर असं वाटतं की हा घेऊ काय त्या हां, घेऊ. हे बघा, हे नवीन कलेक्शन आहे, हे नवीन आहे. हे मंगळसूत्र छोटे डायमंडमध्ये आहेत छोटे, तर दीपाली मॅड झाला मॅड. अक्षरशः बघून. म्हणजे ह्यांचे आणि डिझाईन वगैरे आहेत ना, म्हणजे आपण काही ज्वेलर्समध्ये आपले नेमके ठरलेले आहेत त्या ज्वेलर्समध्ये जातो, तर ते नेमके रोजचे तेच असतात, बघू मिळतात हां. आपल्या. तर आज आम्ही पहिल्यांदा इलो, तर आमका हे सर्व म्हणजे नवीनच वाटतं, म्हणजे एक पण असा जुना असा वाटत नाही. आता म्हणजे हे घेतला तुम्ही किंवा हे हे नाजूकवाले आहेत, हे पण नाजूकवाले आहेत. म्हणजे ही हे सर्व आहेत ना style आहे जरा. नवीनच आहेत कलेक्शन. ह्या बघा, पेंडेंट लय आवडलं. हार्डवालं हे मी देते दीपाली तुका. पेंडेंट द्या नका. भावी असता तर भावीन भावी सांगितलं असतं सांगितलं माका हे असतं बर्थडे नाजूक. गिफ्ट द्यावा माका म्हणून. किती मस्त वाटतं बघ ना, नाजूक वगैरे. हे वाले नाजूक पेंडेंट आहे, आणि हे वाले मोठे आहेत. म्हणजे ज्याची ज्याची आवड असत हां, तशी, मोठे पेंडेंट पण ते माका ते आवडले नाजूकवाले. नाजूकवाले. आणि त्याच्याच पण मोठ्यामध्ये पण हे बघा काय डिझाइन बघा, किती मस्त विथ मस्त पाल आहेत. के साथ डिजाइन है, ये ये का? आपको मिल जाएगा। ये मोराची है। मोर का डिजाइन है, हे का इसमें म्हणजे भी विथ पॉल। एकदम फॅन्सी डिझाईन आहे, नाजूक, वा रे, मस्त आणि डेली यूज साठी पण भारी आहे, एकदम स्टायलिश एकदम. हां, एकदम मस्त. जेम स्टोन बोलता है, जो एस्ट्रोलॉजिकल पर्पस में यूज होता है। और ये जो है ये स्टोन आपका ओरिजिनल स्टोन है, इसमें सर्टिफिकेट भी मिल जाता है। इसमें सर्टिफिकेट है और पूरा स्टोन आपका नेचुरल स्टोन है। जो जेम स्टोन जो एस्ट्रोलॉजर प्रेफर करता है तो यहाँ पे मिल जाता है। तो इसमें किसी भी बन सकता है, जैसे एस्ट्रोलॉजर रेफर किया है, जिसमें सिल्वर के साथ यूज़ करना होगा व गोल्ड के साथ पहनना होगा, तो किसी के साथ हम लोग बना के डायमंडचा ऑलमोस्ट कवर झाला आहे सगळं. आणि आता इथे माझ्या पाठीमध्ये बघू शकता गोल्डचा खूप सारं कलेक्शन आहे, तर गोल्डचा पण बघून घेऊया चला. 8 तोळ्याचा वेडिंग कलेक्शनमध्ये पूर्ण गळं भरून गेलं, बाकीचं काय घालू शिकायला, फक्त एक मंगळसूत्र. म्हणजे डिटेलिंग केलेली आहे सगळी पूर्ण, आणि बारीक सगळं हँडमेडचं काम आहे या सगळं. हे बघा मस्तपैकी 3 लेअरच्या, 1 2 3 लेअरचं. मोठं एक हार, छोटं हार, आणि कानात कानातले एकदम. दीपाली बस. कोणतरी मी जर घालून गेले ना हे बाहेर,
मला Z+ सिक्युरिटी पाहिजे कोणतरी घेऊन जाऊ बरोबर ना. नाही मस्तच वाटतं एकदम भारी वाटतं. डिझाईन भारी घ्यायचे सगळे कानातल्याचे म्हणाले पुरा एक matching. नंबर असं वाटतं. अभी वो आप सेट मत निकालना, मैं उसके साथ के ना बैंगल्स भी साथ साथ हां बँगल पण हां, आहे. एक क्योंकि साथ आपको पूरा एक सेट समझ में आ जाएगा. मग तुला मस्त वाटेल. ट्रिपल एक नंबर वाटतं. सेफ्टी पर्पज से 2 स्क्रू दिए हैं ओके ताकि फ्यूचर में हम लोग जब चेंज करते हैं तो इसके कारण हम लोग चेंज करते हैं ना बैंगल्स, ये डायरेक्ट यहाँ पे आता है तो आप कोई भी वेयर कर सकते हैं. स्पॅनर ठेवचं लागणार टाईट करू का. महाराष्ट्रीयन लुक लग्नासाठी मग अशी ती मीनाकारी होती पण हे पूर्ण टोटल गोल्ड ना काहीच ना त्याच्यामध्ये. हे बघा येल्लो एकदम महाराष्ट्रीयन वेडिंग. मी एक सेट घालून बघितलंय पण ह्यांच्याकडे खूप सारे व्हरायटी आहेत नेकलेसमध्ये तर हे पण बघून घेऊया आपण. चला यावा. बापरे हे बघा. लॉंग मध्ये छोटे आणि हे तर पर्सनली भारीच वाटतं म्हणजे हे आणि सगळ्यांना राधाकृष्णाचा फोटो आहे बघा. हे आपण बघितलं होतं हाफ नेकलेस आणि हे आहे लॉंग नेकलेसमध्ये आहे. तुम्ही बघू शकता हे बघा. म्हणजे तुमका जर हाफ हवे असते तर हाफ किंवा लॉंग हवे असले तर लॉंग तुम्ही घेऊ शकता. हे बघा इसको ऐसे वेयर किया जाता है, ऐसे. इसमें ये कुछ डिजाइन्स हैं, बापरे मस्त मस्त आहेत डिझाईन. थोड़ा सा यूनिक डिजाइन है बट मीना में है, मीना में है. बट ये हाँ, हाँ. बहुत सुंदर है, एकदम एक्सक्लूसिव अट्रैक्टिव. मराठी में पाटली करके ऐसा कुछ रहता हाँ, है. हाँ. हे बघा ना डेली वेअरसाठी ते नॉर्मल बँगल्स हे आहेत. पण भरपूर कलेक्शन आहे यांचं. हे बघ एक्सक्लूसिव लॉकेट बोलते हैं. जैसे फिश का डिज़ाइन है, ये 14 to 15 ग्राम से स्टार्टिंग है. इसमें फिश है, ये भी एक्सक्लूसिव डिज़ाइन. ये जो डिज़ाइन आप देख रहे हैं इसका सेल के ऊपर डिज़ाइन बोलते हैं. ये सब पूरा हैंडक्राफ्टेड ज्वेलरीज है. इसमें 22 कैरेट विथ हॉलमार्क HUD हैंडमेड ज्वेलरीज. एक्सक्लूसिव डिज़ाइन, ये एक्सक्लूसिव डिज़ाइनर पीस पेंडेंट है. ठीक है. पानाची चेन आहे. मस्त आहे एकदम. पूरा जेंट्स का कलेक्शन है. जेंट्स का कलेक्शन भी हैंडमेड डिज़ाइन है. जैसा ये शिवजी का आएगा, तो शिवजी में आप एक ट्राई करके पासून मी म्हणतो सर्व लेडीज का माझ्यासाठी काही काय नाही पण लास्टला आता जाता जाता ह्यांच्याने हे दाखव पिंडी आहे आणि त्रिशूल हे अशोक स्तंभ म्हणजे जे देशभक्त आहेत माझ्यासारखे ते हे घालू शकतो. कोणी काय चोरीमारी केल्या तर त्याच्या अशोक स्तंभ काढू शकतो मी. म्हणजे एक असं पंच मारला असं डोक्यावर तर डोक्यावर आहे अशोक स्तंभ बरोबर ना. तिरुपति का डिज़ाइन है. हां तिरुपति का जो मंदिर डिझाईन भारी आहे आणि ओममध्ये पण आहे ना हे. मध्ये आहे ना design. हां ये सभी जेंट्स का कलेक्शन है. आणि हे बघ ओमचा हे एक आवडले मला लास्ट टाइम मी लग्नात घातलं होतं मोठी एक दिवस. वाटतात. त्याच्यानंतर हे काय मी घातलेलं आहे पण ह्याची भारी वाटतं सांग. म्हणजे स्तंभाची स्तंभाची भारी वाटते. गोल्डन ड्रीम्स बोलता है, जिसका 9 स्टेप होता है. तो ये 9 मंथ्स इजी सेविंग्स प्लान. तो यहाँ पे क्या है, यहाँ पे कोई फिक्स नहीं है, ये आपके ऊपर डिपेंड है. मिनिमम स्टार्टिंग है 2000 से स्टार्टिंग है. तो यहाँ पे आप इजीली सेविंग्स कर सकते हैं. तो दूसरे जगह में क्या होता है, जो वहाँ पे आपका पैसा सेव होता है, मनी सेव होता है. बट यहाँ नहीं है. यहाँ पे आप जितना अमाउंट देंगे उतना अमाउंट का गोल्ड सेव कर सकते हैं. उसके बाद आपका 9 मंथ्स के बाद कोई मेकिंग के ऊपर अप टू 30% तक डिस्काउंट आता है. और यहाँ पे क्या है, यहाँ पे कोई अमाउंट फिक्स नहीं है. एक गोल्ड का रेट के ऊपर डिपेंड करता है. जैसा आज का डेट में 1 ग्राम 22 कैरेट का रेट है 12,616. मतलब 1 ग्राम का प्राइस है 12,616 रुपये. तो अगर आपका मान लीजिए 1 ग्राम का पैसा दिया तो 1 ग्राम का आज का डेट में आपका गोल्ड बुक हो जाएगा. मतलब आप यहाँ पे गोल्ड परचेस करके रखते हैं. ओके. तो ये कोई फिक्स नहीं है. आज अगर आप 12,000 दिया है तो कल आप इसका ज़्यादा भी दे सकते हैं. जितना अमाउंट देंगे उतना अमाउंट आपका गोल्ड सेविंग्स होगा. हाँ म्हणजे हर मत ऐसा नहीं कि 2000 का बीसी निकाला है तो वो हर महीना 2-2 हज़ार भरना है. ऐसा नहीं, कुछ नहीं. ऐसा नहीं है. आपको एक महीने ज़्यादा पैसा मिल गया 5,000 मिल गया तो 5,000 ही दे सकते हैं. ओके, ओके, ये अच्छा है. और सेकेंड चीज़ क्या है, ये टोटली आपके ऊपर डिपेंड करता है. अगर मान लीजिए हम आपको इन्फॉर्म किया जैसे आपका नेक्स्ट मंथ में गोल्ड रेट आपका ज़्यादा है, तो ऐसा नहीं है जो नेक्स्ट मंथ में आपको देना ही पड़ेगा. ओके. तो उसके बाद हम इन्फॉर्म किया सर गोल्ड रेट कम है, तो आप एक जगह में एक बार आपके पास पैसा है, आप 10,000 दे दिया, फिर आप 20,000 भी दे सकते हैं. गोल्ड रेट कम हो, जैसा जितना अमाउंट देंगे उतना अमाउंट आपका गोल्ड सेविंग्स हो जाएगा. डायमंड फेस्टिवल आ रहा है, जो ऑफर स्टार्टिंग हो रहा है आपका 12 जैन. इसी महीने में 12 जैन से ऑफर स्टार्ट हो रहा है. जो एक्सक्लूसिव ऑफर है इसमें तीनों डिस्काउंट मिलेगा, जिसमें 10% ऑफर रहेगा आपका डायमंड वैल्यू के ऊपर,
10% डिस्काउंट रहेगा आपका मेकिंग के ऊपर और 200 रुपीज़ ऑफ रहेगा पर ग्राम गोल्ड के ऊपर, जो स्टार्टिंग हो रहा है इसी महीना जनवरी 12 जन। इसको डायमंड फेस्टिवल बोलते हैं, सबसे बड़ा धमाका ऑफर आता है। थँक यू। तर म्हणजे आम्ही PC चंद्रा ज्वेलरीका व्हिजिट दिलो आणि ह्यांचं डायमंडचं कलेक्शन म्हणा किंवा गोल्डचं कलेक्शन लय भारी आहे. आमका तर लय आवडले व्हरायटी वगैरे. तुमका पण आवडले असतील तर नक्की येऊन व्हिजिट द्या. आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस देऊ आणि स्क्रीनवर पण ॲड्रेस आहे, तर नक्की येऊन व्हिजिट करा. तुमका पण ह्यांचं कलेक्शन नक्कीच आवडणार. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.